तर मित्रांनो, आज आहे डे 29. आजचा दिवस म्हणजे पूर्ण 1 महिना झाला मी व्हिडिओज बनवतो आहे. 1 महिन्यानंतर पहिला व्हिडिओ बनवला. व्ह्यूज येत नाही, सगळे हे करतील. दुसरा व्हिडिओ, तिसरा व्हिडिओ, चौथा व्हिडिओ, 15, 20, 30, 70 व्हिडिओज बनवले. सगळे बोलायला लागले, हे काय पण करतं यार, येडा झाले, पागल झाले. पण एक व्हिडिओ असा पळाला भाई, 2 मिलियन क्रॉस, आता 2.5 मिलियन झालेला आहे. तेव्हा लोक म्हणायला लागले, यार काहीतरी करतोय पोरगं. पण प्रॉब्लेम आहे ना, आपले लोक ना आपल्याला सपोर्ट नाही करत, मुलींना सपोर्ट करतात, नागड्या मुलींना. माझा मोबाईल एवढा खराब आहे ना, एवढा बेकार आहे ना, 3 वर्षापासून तेच मोबाईल यूज करतो. हँग पडतो, एडिटिंग करता येत नाही, व्हिडिओ नीट शूट होत नाही, तरी पण त्याच मोबाईलमध्ये शूट करतो. कारण का, एक दिवस सक्सेस पाहिजे म्हणजे पाहिजेच.